या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की करा. मस्त अशी मटारपासून केलेली आहे. हिवाळ्यामध्ये असे मस्त असे ताजे असे मटार भेटले जातात. घरात मटार असेल तर पटकन ही रेसिपी बनवा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर 1 वाटी मी मटार घेतले. त्यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या घेतल्या. आल्याचा तुकडा छोटा घेतलेला आहे. जिरा घेतला 1 चमचा आणि मिरची घालायची. मिरची आपल्या तिखटीप्रमाणे. मुलं जर खात असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करायचं आहे. मला सगळं मिक्सरला भरडून घ्यायचं आहे. पाणी वगैरे जरासुद्धा घालायचं नाही आहे. तर मी मटार चांगले भरडून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यासाठी एक पीठ मळून घ्यायचं आहे. तर पिठासाठी मी एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैद्याचं पीठ, आता 2 चमचे मी बारीक रवा घातला आहे. जो लाडूला वापरतो तो रवा घेतलेला आहे मी. ह्यामध्ये आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ते 1 चमचाभर मी ओवा घेतला आहे. हातावर चांगला मॅश करून घ्यायचा आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर मी 2 चमचेभर मी तेल घेणार आहे. ते तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याआधी हे सगळं पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन घालून घेतलं आहे. तेल सगळं आपल्याला पिठामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी हे हाताने आपल्याला सगळं हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. तर यामध्ये चांगलं हे तेल व्यवस्थित लागलं जातं आणि मग आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. झालेलं आहे सगळं मिक्स करून घेतले. लागेल तसं आपल्याला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून घेतलेलं आहे मी. आता हे पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं 10 मिनटं, 15 मिनटं, शक्य असेल तर अर्धा तास ठेवला तरी काही हरकत नाही आहे. गॅसवर आता कढई ठेवायची. त्यामध्ये कढईमध्ये तेल घालायचं आहे. मी अंदाजप्रमाणे 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हे जे मिक्सरला आपण मटार जे वाटून ठेवले होते ते आपल्याला ह्या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर मी घालून घेतलं. ह्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे बारीक चिरून. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं आहे ना, ह्याचं जे पाणी वगैरे असेल ते मटारला ते सगळं चांगलं सुकवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे चवीनुसार. पिठामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. तर ह्यामध्ये सांभाळून मीठ घालायचं आहे. जास्त मीठ घालायचं नाही आहे. व्यवस्थित हे मी परतून घेतले. बघा ह्याच्यात बऱ्यापैकी ह्याचं जे पाणी आहे ते सगळं सुकलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, साईडला हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे एकदा परत. तर पीठ मळून घेतले. ह्याला आपण जसे पुरी करतो त्या आकाराचे आपल्याला गोळे घ्यायचे. म्हणजे लिंबाच्या आकाराचे आपल्याला गोळे घ्यायचे. गोळे आपण घेतले. थोडंसं तेल लावलं आहे. छोट्या आकारात मी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ते थोडं सारण भरायचं आहे. तर एक छोटा चमचाभर घालायचं किंवा जर छोटा गोळा करून तुम्ही घातला तरी काही हरकत नाही आहे. जसं मोदकाला आपण करतो तसे आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा या पद्धतीमध्ये थोडं प्रेस करायचं आहे आपल्याला आणि जर असं वाटलं तर हाताने तुम्ही केलात तरी चालेल किंवा लाटण्याने केला तरी चालेल. तर ह्या पद्धतीमध्ये मी सगळं करून घेते. हे बघा तेवढं तेल लावायचं आहे. छोटीशी पुरी लाटली. यामध्ये थोडं सारण भरून घ्यायचं आहे. मोदकाला जसं आपण कळ्या पाडतो तसा आकार द्यायचा आहे. हे बघा त्यावर जरासं आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने तरी थापलात तरी काही हरकत नाही. हे बघा जर तुम्हाला पातळ पाहिजे तुम्ही पातळही करू शकता. थोडी जाडसर पाहिजे तर जाडसरसुद्धा ठेवू शकता. तर मी दोन्ही पद्धतीत केले. एक जाडसुद्धा केलं आहे आणि थोडे पुरीसारखं टाईपमध्ये पण केलेलं आहे. तर हे बघा असे मी करून घेतले. गॅसवर मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही. म्हणजे गरम झाला पाहिजे तेल. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपल्याला हे सगळं बारीक गॅसवर भाजायचं आहे. त्यामुळेच कुरकुरीतपणा येऊ शकतो या पुऱ्यांना किंवा तुम्ही कचोरी बोललात तरी काही हरकत नाही आहे. हे बघा असं बारीक गॅसवर आपल्याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा तर आता मी हे अलटून पलटून घेतलेले आहेत. हे बघा तेल बघा एकदम शांत झालेलं आहे म्हणजे हे झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. बघा मस्त कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. त्याच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या किंवा कचोरी म्हणा. आता तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. एकदम अशी पातळ करून दाखवते म्हणजे जशी आपण पुरी करतो त्या पद्धतीत करून दाखवते तुम्हाला. सारण भरायचं आहे. तर पुरी करणार तर तुम्हाला सारण थोडंसं कमी भरावं लागेल. त्यामुळे ते सारण ते बाहेर येऊ शकतं. हे बघा तर ह्या पद्धतीमध्ये मी हे लाटून घेते. हे बघा एकदम अलगद हाताने लाटायचं आहे आपल्याला. हे बघा घेतल्यात. आता हे बघा
पुऱ्यांच्या आकाराचे पण मी केलेले आहेत आणि कचोरीच्या आकाराचे सुद्धा केले आहे. कचोरीच्या आकाराचे तुम्हाला करायचे त्याचे सारण तुम्ही जास्त भरू शकता आणि पुऱ्यांच्या आकाराचे करायचे असेल तर तुम्ही त्याच्यात थोडं सारण कमी घालायचं आहे. तर तुम्ही दोन्ही पद्धती तुम्ही करू शकता, खूप छान लागतात. तर अशा करून मी सगळ्या च्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. या पुऱ्यांना तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. 2-3 दिवस आरामशीर टिकतात ह्या पुऱ्या आणि खूप छान लागतात. तुम्ही हवं तर टोमॅटो केचप बरोबर किंवा पुऱ्या जसं थंड होणार तशा कुरकुरीत पण लागतात. त्यामुळे नुसत्या खायला सुद्धा खूप छान लागतात. मुलांना ह्या पुऱ्या नक्की आवडतील. तुम्ही जर मटार असाल तर नक्की अशा या पद्धतीतल्या पुऱ्या करून पहा. तुम्हाला ह्या पुऱ्या नक्की आवडतील. तर बघा तयार आहेत मटारच्या केलेल्या अशा कुरकुरीत खुसखुशीत अशा पुऱ्या. पुऱ्या करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि लवकर होतात. कधीही करू शकता. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा या पुऱ्या तुम्ही करून किंवा तुम्ही रात्री करून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी तुम्ही मुलांना सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. कारण ह्या पुऱ्या 2-3 दिवस आरामशीर टिकतात. तर आवडल्या असतील तुम्हाला ह्या मटारच्या पुऱ्या तर नक्की एकदा ट्राय करा आणि ह्या पुऱ्या करायला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. घरात जे साहित्य आहे त्यामध्येच तुम्हाला जर वाटलं मैदा नाही आहे तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या सुद्धा करू शकतात. खूप छान लागतात. तर हे बघा मस्त अशा क्रिस्पी आतून सुद्धा चांगल्या व्यवस्थित हे बघा भाजल्या आहेत. मस्त तुम्हाला बघा एक मी तोडून दाखवली आहे पुरी. खायला खूप अप्रतिम आहे. नक्की करून पहा. आवडल्या असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. थंडीमध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.